निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी विनया गावडे आणि आज मी रमेश पतंगे लिखित स्वामी विवेकानंद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे अभिवाचन करते। स्वामी विवेकानंद म्हणतात, सर्व शिक्षणाचा हेतू माणसाचे व्यक्तिमत्व घडविणे हाच असायला पाहिजे। नुसती पुस्तकी विद्या काही कामाची नाही। चारित्र्य घडविणारी, मानसिक बल वाढवणारी, बुद्धी विशाल करणारी, स्वावलंबी बनवणारे असे शिक्षण आम्हाला हवे आहे। माणूस घडविणारे शिक्षण हवे आहे। शिक्षणाचा उद्देश व्यक्तीला जीवन संग्रामाला लायक बनविणे, चारित्र्य वाढविणे, परसेवा तत्परता निर्माण करणे आणि सिंहासारखे साहस निर्माण करणे। शिक्षणाने जीवनातील समस्या सोडविता आल्या पाहिजे। शिक्षणाने संस्कृती दिली पाहिजे। ही अगदी थोडक्यात विवेकानंदांची सुभाषिते आहेत। डॉक्टर बाबासाहेब हे दलितांच्या शिक्षणाविषयी अतिशय जागृत आहेत। अस्पृश्य वर्गाला शिक्षण मिळाल्याशिवाय तो सक्षम होऊ शकणार नाही आणि सक्षम झाल्याशिवाय राज्यसत्तेत त्याला स्थान मिळणार नाही। म्हणून त्यांनी उच्च शिक्षणावर भर दिलेला आहे। एक वेळ उपाशी राहा पण आपल्या मुलांना शिकवा, इतक्या टोकाला जाऊन ते सांगत। मी अस्पृश्य म्हणून जन्मलो पण आता कायदे काउन्सिलात मला सन्मान आहे। विद्यार्थ्यांना ते सांगत की तुम्ही जर शिकलात तर माझ्याप्रमाणे तुम्हालाही सन्मान मिळेल, म्हणून शिक्षणात हयगय करता कामा नये। दलित विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय उघडले। पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून मुंबईत त्यांनी सिद्धार्थ कॉलेज सुरू केले। अनेक ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे सुरू केली। खालच्या वर्गाची ज्यांच्यामुळे प्रगती खुंटून त्यांना दुसऱ्याचे गुलाम व्हावे लागते ते न्यूनगंड त्यांच्यापासून दूर करून चालू समाज पद्धतीमुळे जे त्यांचे जीवन लुबाडण्यात आले त्यांच्या स्वतःच्या व राष्ट्राच्या दृष्टीने फार महत्त्व आहे याची त्यांना जाणीव करून देणे हाच खालच्या वर्गाचा प्रश्न आहे। उच्च शिक्षणाच्या प्रसाराखेरीज दुसऱ्या कशानेच हे साध्य होणार नाही। आमच्या सर्व सामाजिक दुखण्यांवर हेच औषध आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणखी एका विषयाची चिंता होती। तुम्ही या समाजाच्या मुलांना स्वतः खस्ता खाऊन शिक्षण देता। ती मुले शिक्षण संपादन केल्यानंतर तुमच्या समाजाच्या उन्नतीप्रीत्यर्थ काही करणार आहेत का? तुम्ही त्यांच्याकडून याबाबत काही प्रतिज्ञा, लेख लिहून घेता काय? नाही असे उत्तर मिळाल्यावर पददलित समाजाची सेवा करण्यासाठी आपल्यातील काही मुले शिकून तयार व्हावी म्हणून मी सिद्धार्थ कॉलेज काढले। पण अनुभव मात्र कटू येत आहेत। शिक्षण संपादन केल्यानंतर एखादी मोठी नोकरी मिळाली की बस झाले आपले काम। मी कोण, मला कोणी शिक्षण दिले, कसे दिले, त्यांनी किती कष्ट केले याची तीळ मात्र जाणीव न ठेवता हे लोक आपल्या समाजाला विसरतात। या लोकांना काय म्हणावे हेच मला समजत नाही। स्वामी विवेकानंदांनीही असेच म्हटले आहे की देशाच्या पैशावर जे शिक्षण घेतात आणि पुढे देशाला विसरतात त्यांना देशद्रोहीच म्हटले पाहिजे। स्वतःचे स्वार्थ साधन म्हणजे शिक्षण नव्हे, तर शिक्षणातून समाजसेवेची प्रेरणा मिळाली पाहिजे।
गरिबांना शिक्षण देताना असा विचार केला पाहिजे. याविषयी स्वामी विवेकानंद म्हणतात, तथाकथित श्रीमंतांवर भरोसा ठेवून चालू नका. ते एका अर्थाने मेलेलेच आहेत असे म्हणावयास हरकत नाही. आता भरोसा तुमचाच आहे. जे गरीब आहेत, ज्यांना समाजात स्थान नाही, पण ज्यांच्या ठाई विश्वास आहे, अशांवर तुमचाच भरोसा आहे. ईश्वरावर विश्वास असू द्या. कोणत्याही कूटनीतीचे काही प्रयोजन नाही. कूटनीतीने, कपटाने, चलाखीने काहीही साधत नसते. दुःखितांसाठी तुमचे हृदय कळवळू द्या आणि सहाय्यासाठी भगवंताची प्रार्थना करा. तुम्हाला सहाय्य मिळेलच मिळेल. माझ्या प्रिय तरुणांनो, मी तुमच्यासाठी गरीब, अज्ञानी आणि दलित यांच्याविषयी सहानुभूतीचा आणि त्यांच्या उन्नतीसाठी प्राणपणास लावून प्रयत्न करण्याचा वारसा ठेवून जात आहे. जा, याच क्षणी त्या पार्थसारथ्याच्या मंदिरात जा आणि गोकुळातील गरीब गुराख्यांचा जो परममित्र होता, खालच्या जातीच्या गुहकाला आलिंगन देण्यात ज्याला मुळीच संकोच वाटला नाही, बुद्धावतारात ज्याने सरदार माणकर यांचे निमंत्रण बाजूला सारून एका वेश्येचे आमंत्रण स्वीकारले व तिचा उद्धार केला, त्या पारसारथ्याला भक्तिपूर्वक साष्टांग प्रणाम करा. त्याला शरण जा. आणि जे गरीब आहेत, जे दीन आहेत, जे दुःखी आहेत, ज्यांच्यावर भगवंतांचे सर्वाहून अधिक प्रेम आहे आणि ज्यांच्यासाठी ते निरनिराळ्या युगात अवतरत असतात, त्यांच्यासाठी आपले सर्वस्व अर्पण करा. आपल्या संपूर्ण जीवनाचे बलिदान करा. डॉक्टर बाबासाहेबांनी देखील आपण धार्मिक व्हायला पाहिजे, सद्गुणी बनायला पाहिजे, शील आणि चारित्र्याचे संवर्धन केले पाहिजे असे सांगितले. ते म्हणतात, आता आपण आपले मन पवित्र केले पाहिजे. आपला सद्गुणाकडे ओढा असला पाहिजे. अशा रीतीने आपण धार्मिक बनावयास पाहिजे. आपण शिकलो म्हणजे सर्व काही झाले असे नाही. शिक्षणाचे महत्व आहे यात शंका नाही. मात्र शिक्षणाबरोबरच माणसाचे शीलही सुधारले पाहिजे. शीलाशिवाय शिक्षणाची किंमत केवळ शून्य आहे. ज्ञान हे तलवारीसारखे आहे. समजा एखाद्या माणसाच्या हाती तलवार आहे, तिचा सदुपयोग की दुरुपयोग करावयाचा हे त्या माणसाच्या शीलावर अवलंबून राहील. तो त्या तलवारीने एखाद्याचा खूनही करेल किंवा एखाद्याचा बचावही करेल. ज्ञानाचेही तसेच आहे. एखादा शिकलेला माणूस त्याचे शील चांगले असेल तर तो आपल्या ज्ञानाचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी करेल. परंतु त्याचे शील चांगले नसेल तर तो आपल्या ज्ञानाचा उपयोग लोकांचे अकल्याण करण्याकरिता करेल. शील हे धर्माचे मोठे अंग आहे. शिकलेली माणसे नुसती पोटभरू असून भागणार नाही. ज्यांना स्वार्था पलीकडे काही दिसत नाही, ज्यांना थोडाही परार्थ करता येत नाही, ती माणसे नुसती शिकली म्हणून काय झाले? त्यांचा दुसऱ्याला उपयोग तो काय? तव्याचा जाय घुरसा मग तो सहजच होय आरसा. शिक्षणाचा उपयोग असा झाला पाहिजे. कार्यकर्ते, कोणतेही कार्य करायचे म्हटले की त्यासाठी कार्यकर्त्यांचे बळ असावे लागते. नेतृत्व करणारी माणसे लागतात. अशी माणसे सहजासहजी मिळत नाही. बाबासाहेब म्हणत असत की पुढारीपण करणे काही सोपे काम नाही. ज्याला पुढारीपण करायचे आहे त्याला अभ्यास करावा लागतो आणि लोकांचे खूप सोसावे लागते. अस्पृश्यता निवारण हा विषय हाती घेणारा कार्यकर्ता कसा असावा यासंबंधी त्यांचे विचार त्यांनी 1932 साली ठक्कर बाप्पांच्या लिहिलेल्या पत्रात वाचायला मिळतात. ते लिहितात, आपला कार्यक्रम अंमलात आणण्यासाठी या अस्पृश्यता निवारण संघाला कार्यकर्त्या समाजसेवकांचे एक सैन्यच उभे करावे लागते. हे उघड आहे. या कार्यकर्त्यांच्या निवडीची बाब ही एक क्षुल्लक बाब आहे असा माझा समज असण्याचा संभव आहे. पण माझ्या मते या कार्याकरिता योग्य माणसाची निवड होणे ही गोष्ट मोठ्या महत्वाची व मोठ्या जबाबदारीची समजली गेली पाहिजे. कोणतेही काम करावयाचे झाल्यास त्याकरिता भाडोत्री माणसे पुष्कळ मिळतात. पण त्या कार्याकरिता आवश्यक असलेली कळकळीची व आस्थेची माणसे पाहिजे असल्यास त्याची आपण अस्पृश्य समाजातूनच निवड का करू नये? या प्रश्नाचा निवाडा करताना आपल्या संघाने या प्रश्नाची ही बाजू लक्षात ठेवणे आवश्यक आहे. अस्पृश्योद्धाराच्या निमित्ताने आपल्या सर्वांचा स्वार्थ साधणारी व स्वतःचा तळीराम गार करणारी बाजारी हरामखोर माणसे अस्पृश्य समाजात मुळीच नाहीत असे माझे म्हणणे नाही. पण सामान्यतः योजना झाल्यास ते काम त्यांच्या हातून अगदी स्वाभाविकपणे आपलेपणाच्या व प्रेमाच्या भावनेने होईल. आणि अशा कार्याच्या सिद्धतेसाठी
ही प्रेमाची व आपलेपणाची भावनाच तर अत्यंत जरुरीची आहे. स्वामी विवेकानंदांचे कार्यकर्ता या संदर्भातले विचार असे आहेत. बंधूंनो, आपल्या सगळ्यांनाच आता कठोर परिश्रम करावे लागतील. खूप खूप झटावे लागेल. आता झोपायला वेळ नाही. आपल्या कार्यावरच भारताचा भविष्यकाळ अवलंबून आहे. आपली ही भारत माता हळूहळू नेत्र उघडीत आहे. ती काही काळ अमळ निद्रिस्त झाली होती इतकेच. उठा, तिला जागे करा आणि या नवजागृतीच्या संजीवनीने तिला पूर्वीपेक्षा अधिक गौरवान्वित करून भक्तिभावाने तिच्या निरंतर सिंहासनावर स्थापना करा. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.